नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला गावच्या पद्धतीने मटकीची आमटी बनवून दाखवणार आहे। अशी झणझणीत चवदार अशी लागेल। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। ही गावठी मटकी आहे बघा, एकदम बारीक असते आणि तिला बघा किती छान असे मोड आलेले आहेत। मी सांगितलेलं आहे कसे मोड यायचे, कसे करायचे, हे सगळं मी दाखवलेलं आहे। त्याची पण तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर मी ते पण देईन। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। तर आपल्याला 2 चमचे तेल टाकायचे आणि तेल चांगलं कडक गरम होऊन घ्यायचं। तेल चांगलं गरम झालेलं आहे तर 1 चमचा जिरे मोहरी, कढीपत्ता आणि 1 मोठ्या आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे। कांदा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे। कांदा बघा असा भाजून घ्यायचा आणि कांदा जरा बारीक कापून घ्यायचा। आता ह्याच्यामध्ये बघा सुकं खोबरं, 1 गड्डी लसूण आणि अर्धा इंच आलं कुटून घेतलेलं आहे। कुटून घेतल्यामुळे ना ही चांगली चव येते। जरा मिक्सरला बारीक केलं की नाही की इतकी चव येत नाही त्याची, म्हणून कुटून घ्यायचं याला। 1 मिनिटभर परतून घेऊया आपण। लसूण आणि खोबरं बघा चांगलं भाजून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये 2 चिमूट हिंग पावडर आणि आपल्याला ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची। आपली घरची हळद आहे, त्याची पण मी व्हिडिओ टाकलेली आहे बघा। त्याचा कलर बघा किती छान असा येतो। आता हे 1 मिनिटभर ह्याला नुसतं परतून घेऊया। हलकंसं परतून घेतलं आहे बघा। आता त्याच्यामध्ये बघा मटकी टाकायची। तर ह्या मटकीना देशी मटकी आपली एकदम बारीक, त्याची चव छान येते। त्याची मिसळ जर केली तर एकदम छान येते, होते चवीला पण छान लागते। तर मी मिसळ रेसिपी पण टाकलेली आहे, कडधान्याची पण मिसळ रेसिपी पण टाकलेली आहे। तर आता हे आपण मटकी टाकल्यानंतर ना थोडंसं परतून घ्यायचं याला। परतल्यामुळे काय होतं, एकदम छान अशी मटकी परतली जाते आणि चव छान येते। ही व्हिडिओ बघितली की नाही की प्लीज एक लाईक करा। तुम्ही लोक लाईक करायला विसरता आणि कमेंट करायला विसरू नका। मिनिटभर बघा परतून घेतलेलं आहे तर एकदम वास पण इतका छान असा आलेला आहे। आता ह्याच्यामध्ये आपण चटणी मीठ टाकून घेऊया। तर हे आपलं कोल्हापुरी तिखट, ह्याची पण रेसिपी मी टाकलेली आहे। तर 2 चमचे टाकायचे, तुमच्या तिखटाप्रमाणे टाका। गरम मसाला पावडर, ह्याची पण मी व्हिडिओ टाकलेली आहे। आता हे पण थोडंसं आपण परतून घ्यायचं। मीडियम गॅस आहे हा सगळा। आणि ही जी कढई आहे ना ही लोखंडाची कढई आहे। तर ह्याच्यावर मला कमेंट केल्या होत्या ती कशी वापरायची, कशी करायची ते सांगा। तर या कढईविषयी मी तुम्हाला थोडंसं सांगते। त्यात आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया। जेवढं आपल्याला पाहिजे ना कालवण त्याप्रमाणे आपण ह्याच्यात पाणी टाकायचं आहे। तर मी अर्धा ग्लास पाणी ओतलेलं आहे। त्यात आपण अजून पाणी टाकून घेऊया आणि परत बघा ही 1 ग्लास पाणी। तर एवढंच कालवण बास होईल। तुम्हाला किती पाहिजे त्याप्रमाणे टाकायचं। ह्यातली मटकी जरी अर्धी जरी वापरली तरी चालते। 200 ग्रॅम मी मटकी भिजत घातली होती आणि चवीपुरतं मीठ टाकायचं। तर ह्या कढईविषयी मी तुम्हाला सांगते। ही कढई जर घासली की नाही तर पुसून घ्यायची आणि ह्याला तेल लावायचं। थोडंसं तेल मागणं पुढनं लावायचं, म्हणजे कढई लाल होत नाही आणि चांगली राहते कढई। जर तुम्ही तेल नाही लावलं ना आणि तशीच कढई जर तुम्ही पुसून जरी नुसती ठेवली ना तर तिला तांबडा चढतो। आणि ह्यात अजून एक गोष्ट सांगते, ही कढई ना आपण आता भाजी केली की नाही, झाली भाजी की एकदा दुसऱ्या भांड्यामध्ये काढून ठेवायची, त्यातच ठेवायची ना। त्यात ठेवल्यामुळे काय होतं, भाजी कळकटते। त्यामुळे ना काढलं की लगेच भाजी शिजली की लगेच दुसऱ्या भांड्यामध्ये आपण काढून ठेवायची। मग ही कढई अशी घासून जर तुम्ही ठेवली ना तर कढई कधीच खराब होत नाही। आणि लोखंडाच्या कढई, बिडाच्या कढईमध्ये जेवण बनवलेलं चांगलं असतं। त्यामुळे बघा ही मी मोठी कढई घेतलेली आहे। मटकीचं कालवण बघा आपलं चांगलं उकळलेलं आहे। तर त्याच्यामध्ये लगेच कोथिंबीर टाकून घ्यायची। तर मी कोथिंबीरचे देठ पण घेते बघा, देशी कोथिंबीर भेटलेली आहे आणि ती छान असतात। आणि देठं खाल्लेली म्हणजे त्याची कवडी जेवढी देठं असतील ना तेवढी देठं घ्यायची, म्हणजे एकदम चव छान लागते। आणि कोथिंबीर खाल्लेली खरं चांगली असते। तर हे कालवण आपण शिजून देऊया चांगलं। मटकीचं कालवण बघा आपलं झालेलं आहे। मटकी किती बारीक होती बघा, शिजून कशी झालेली आहे, एकदम छान असं झालेलं आहे। आणि लोखंडाच्या कढईमध्ये ना काळं कालवण होतं, थोडंसं कलर चेंज होतो। तर तुम्हाला जर ही मटकीची जर गावरान पद्धतीचं जर कालवण आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।